अनंत टी रिफ्रेश हमी। स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं कुडाळ कुपवडे इथं धाड टाकून एका शिकाऱ्याला अटक केली आहे। स्वप्नील परब असं या शिकाऱ्याचं नाव आहे। त्याच्या राहत्या घराच्या मागील बाजूच्या पडवीत 2 बंदुका आणि खवले मांजराची खवलं लपवून ठेवलेली होती। स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला याची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी धाड टाकून आरोपीला मुद्देमालासह अटक केली आहे। आरोपीकडून मिळालेला मुद्देमाल 25,000 रुपये किमतीची सिंगल बॅरल काडतुसाची बंदूक, 10,000 सिंगल बॅरेल ठासणीची बंदूक, 600 रुपये किमतीची 4 जिवंत काडतुस, 12 किलो 930 ग्रॅम खवले मांजराची खवलं असा मुद्देमाल जप्त करण्यात आला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।